येरमया अध्याय 52। सिदकिया राज्य करू लागला तेव्हा तो 21 वर्षांचा होता। त्याने यरुशलेमेत 11 वर्षे राज्य केले। त्याच्या आईचे नाव हमूटल, ती लिबना येथील येरमया याची कन्या। यहोयाकिमाप्रमाणे त्याचे वर्तन असून परमेश्वराच्या दृष्टीने जे वाईट ते त्याने केले। परमेश्वराच्या कोपामुळे यरुशलेम व यहूदा यांची अशी दशा झाली की शेवटी त्याने त्यास आपल्या दृष्टीआड केले। सिदकियाने बाबेलाच्या राजाविरुद्ध बंड केले। त्याच्या कारकिर्दीच्या 9व्या वर्षाच्या 10व्या महिन्यात दशमीस बाबेलाचा राजा नबूखदनेस्सर आपली सर्व सेना घेऊन यरुशलेमेवर चढाई करून आला। त्याने त्याच्या समोर तळ देऊन सभोवार मेढेकोट उभारिले। सिदकिया राजाच्या कारकिर्दीच्या 11व्या वर्षापर्यंत नगरास वेढा पडला होता। 4थ्या महिन्याच्या 9वी पासून नगरात एवढी महागाई झाली की देशाच्या लोकास काही खावयास मिळेना। मग नगराच्या तटास एक खिंड पाडण्यात आली। त्या समयी दोहो तटांच्या मध्ये जी वेस राजाच्या बागेनजीक होती त्या वाटेने सर्व योद्धे रातोरात पळून गेले। नगरास खासद्यांचा वेढा पडलाच होता। इकडे त्यांनी अराबाचा रस्ता धरिला। तेव्हा खासदी सेनेने राजाचा पाठलाग केला। त्यांनी सिदकियास यरिहोच्या मैदानात गाठिले व त्याच्या सर्व सैन्याची दाणादाण केली। मग त्यांनी राजास पकडून हमाथ देशातील रिबला येथे बाबेलाच्या राजाकडे नेले। त्याने त्याची शिक्षा ठरविली। बाबेलाच्या राजाने सिदकियाचे पुत्र त्याच्या डोळ्या देखत वधिले। तसेच त्याने यहूदाचे सर्व सरदार रिबला येथे मारून टाकिले। मग त्याने सिदकियाचे डोळे फोडिले। बाबेलाच्या राजाने त्याला बेड्या घालून बाबेलास नेले व त्याच्या मरणाच्या दिवसापर्यंत त्याला कैदेत ठेविले। 5व्या महिन्याच्या दशमीस बाबेलाचा राजा नबूखदनेस्सर याच्या कारकिर्दीच्या 19व्या वर्षी बाबेलाच्या राजाच्या तैनातीस असणारा गार्द्यांचा नायक नबूजरदान यरुशलेमेस आला। त्याने परमेश्वराचे मंदिर व राजवाडा ही जाळून टाकली व यरुशलेमेतली सगळी मोठमोठी घरे जाळून टाकली। गार्द्यांच्या नायकाबरोबर आलेल्या खासद्यांच्या सर्व सैन्याने यरुशलेमेचे सर्व तट पाडून टाकिले। मग गार्द्यांचा नायक नबूजरदान याने देशातले अगदी कंगाल लोक, नगरात उरलेले अवशिष्ट लोक फितूर होऊन बाबेलच्या राजाच्या पक्षास मिळालेले लोक व अवशिष्ट राहिलेले कारागीर या सर्वास बंदिवान करून नेले। तरी गार्द्यांचा नायक नबूजरदान याने देशातले जे लोक अतिशयित कंगाल होते त्यास द्राक्षीच्या मळ्यांची व शेतांची मशागत करण्यास मागे ठेविले। परमेश्वराच्या मंदिरात असलेले पितळेचे खांब, परमेश्वराच्या मंदिरातला पितळी गंगाळ सागर व त्याच्या बैठकी ही खासदी लोकांनी फोडून तोडून त्यांचे सर्व पितळ बाबेलास नेले। पात्रे, पावडी,
चिमटे, वाटगे, धूपदाने आणि सेवेची सर्व पितळेची उपकरणे त्यांनी नेली. याखेरीज पेले, अग्निपात्रे, वाटगे, बहुगुणी, समया, चमचे, कटोरे वगैरे जेवढी सोन्याची होती त्यांचे सोने व जी चांदीची होती त्यांची चांदी गारद्यांच्या सरदाराने नेली. दोन खांब, गंगाळसागर व त्याच्या बैठकीखालचे 12 पितळी बैल हे सलमोनाने परमेश्वराच्या मंदिरासाठी केले होते. या सर्व उपकरणांचे पितळ पुष्कळ होते. एका एका खांबाची उंची 18 हात होती व त्याच्या घेराला 12 हात दोरी लागे. त्याची जाडी 4 बोटे होती. खांब पोकळ होता. त्यांच्या वरल्या भागी पितळेचे कळस होते. एकेका कळसाची उंची 5 हात होती. त्याच्या भोवती सर्व जाळीकाम व डाळिंबे पितळेची होती. दुसऱ्या खांबावरही तसेच काम व डाळिंबे होती. चोहो बाजूस 96 डाळिंबे होती. एकंदर जाळी कामावर सर्व मिळून 100 डाळिंबे होती. गारद्यांच्या सरदाराने मुख्य याजक सराया, दुय्यम याजक सफन्या व 3 द्वारपाळ यास पकडून नेले. योद्ध्यांवर नेमिलेल्या एका खोजास त्याने नगरातून पकडून नेले. राजाच्या हुजुरास असणारे 7 पुरुष त्याला शहरात आढळले त्यास त्याने नेले. त्याप्रमाणेच लोकांची सैन्यात भरती करणारा सेनापतीचा चिटणीस आणि नगरात सापडलेल्या लोकांपैकी 60 असामी त्यासही त्याने नेले. गारद्यांचा सरदार नबूजरदान याने त्यास पकडून रिबला येथे बाबेलच्या राजाकडे नेले. बाबेलच्या राजाने त्यास हमाथ देशातील रिबला येथे मार देऊन ठार केले. या प्रकारे यहुदी लोकास त्यांच्या देशातून कैद करून नेले. नबूखदनेस्तराने जे लोक पकडून नेले ते हे. 7व्या वर्षी 3023 यहुदी नेले. नबूखदनेस्तराच्या कारकिर्दीच्या 18व्या वर्षी यरुशलेमेहून 832 मनुष्य नेली. नबूखदनेस्तराच्या कारकिर्दीच्या 23व्या वर्षी गारद्यांचा नायक नबूजरदान याने 745 यहुद्यांना पकडून नेले. एकंदर 4600 लोकांना नेण्यात आले. यहुदाचा राजा यहोयाखिन याच्या बंदिवासाच्या 37व्या वर्षी म्हणजे ज्या वर्षी अविल मरोदक बाबेलचा राजा झाला त्याच्या 12व्या महिन्याच्या 25व्या दिवशी त्याने यहुदाचा राजा यहोयाखिन याचे डोके वर करून त्याला कारागृहातून बाहेर काढिले. त्याजशी त्याने गोड भाषण करून बाबेलात जे राजे त्याच्या बंदीत होते त्यांच्याहून त्यास उच्च आसन दिले. त्याने आपली कारागृहातील वस्त्रे बदलली व तो आमरण नित्य राजाच्या पंक्तीस जेवित असे. त्याच्या निर्वाहाकरिता त्याला बाबेलाच्या राजाने कायमची नेमणूक करून दिली. ती त्याला आमरण नित्य मिळत होती.